देखंतु एटा होची बिलाती गछ एठी लागिची आउ एठी देखंतु केते बिलाती मध्ये हेईची आउ एठी गेंडू चारा दिया हेतला गेंडू मध्ये हेईची एठी सोरिस जो सोरिस फूल कहंदिनी सोरिस गछ एटा होची सोरिस गछ एक्चुअली कहया गले एटा आउ एटा टी पाची गला परे आ भितर सोरिस बाहरिबो बाहरले आपण माने को निश्चिंत देखेबी आ वीडियो रे शेयर मध्ये करबी आ देखंतु जन्नी मध्ये हेईची आपण मान देखुथे विभिन्न प्रकार फूल गछ भी लागिची गेंडू आउ अन्य फूल सब लागिची आपण मान तो देखि पारुथिबे देखंतु देखंतु एटा होची सिम गछ सिम सब हेईची देखंतु सिम सब केते प्रकार हेईची एठी भी सिम सब आडे सिम हेईची आउ एठी भी बिलाती किछिटा बिलाती गछ लागिची आउ फूल गछ लागिची काकुड़ी गछ मध्ये लागिची आउ काकुड़ी तो एबे हेईनी काकुड़ी हेले आपण को देखैबी आउ एठी भी बिलाती गछ प्राय अछि आउ एठी देखंतु कळा कंचा लंका जो ब्लैक कंचा लंका कहंती एटा होची ब्लैक कंचा लंका एठी देखंतु फूल गछ लागिची भल भल फूल सब हेईची आउ एठी ग्रीन कलर कंचा लंका हेईची देखि पारुथिबे एठी कंचा लंका हेईची एठी भी कंचा लंका आउ एठी देखंतु एठी हेईची फूल धनिया पत्र मध्य बुणा हेईची एठी भी फूल हेईची एठी धनिया आपण माने भी धनिया अन्य फूल गछ सब लागिची एपटे खाली फूल लागिची देखंतु केते सुंदर गछ सब आपण माने भी एमती आपण छात ऊपर चाहिए लगे पारे गछ माटी माटी देकी लगे पारे ये टाइप रो देखंतु केमिति लागिला आम फूल गछ सब आपण माने मते कमेंट रे जणाई पारिबे सेथि पई मु रहिली मो लाइक कर देबे टिके आ सब्सक्राइब कर देबे रहिली धन्यवाद।